आज 4 जून मी अरुण घोडके शिवचिंतन भाग क्रमांक 2043 इसवी सन 1640 साली शिवराय आणि मातोश्री जिजाऊसाहेब हे बेंगलोरला गेले. तिथे श्रीमंत शहाजीराजांनी शिवरायांना 2 वर्ष राष्ट्रोद्योगास लागणारे शिक्षण दिले आणि नंतर त्यांना पुण्याला पाठवले. त्यांच्यासोबत पेशवे, मुजुमदार, डबीर, सबनीस असे अधिकारीही दिले. त्यावेळी शिवरायांना प्रतिपच्छंद्र लेखीव हा शिक्काही दिला आणि स्वराज्याचा ध्वज दिला. शिवराय मावळ प्रांतात फिरू लागले. मावळातील रयतेची दीन स्थिती, अन्यायी अत्याचारी यवन, धर्माचा प्रतिदिन होणारा ऱ्हास, स्त्रियांच्यावर होणारे बदलम हे सारे पाहून त्यांनी बंड करायचे ठरवले. गावगाव फिरून मावळातील देशमुख, शेतकरी, कष्टकरी, रयत यांना स्वराज्याच्या ध्वजाखाली एकत्रित आणले. हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा आहे हा मंत्र त्यांच्या मनावर बिंबवला आणि पुढे स्वराज्य विस्तार केला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.